हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू किचन ऑफ 3 जनरेशन्स. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि ह्यावेळी आपण बनवणार आहोत एक पारंपरिक रेसिपी आणि त्याचं नाव आहे घावणे आणि चटणी. कोकणामध्ये घावणे आणि चटणी हा आवडीचा नाश्त्याचा पदार्थ आहे. पण तेवढंच नाही तर गोवा, साऊथ किंवा ओव्हरऑल आपलं कोकण ह्या ठिकाणी हा वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या नावाने बनवला जातो. जसं आपण घावणे म्हणतो, काही ठिकाणी घावण म्हणतात, तर काही ठिकाणी नीर डोसा असं म्हणतात. आणि फक्त नाश्त्यासाठीच नाही तर बऱ्याच वेळा माशाच्या साराबरोबर किंवा इवन चिकनच्या रश्श्याबरोबर हा पदार्थ आवडीने खाल्ला जातो. आणि म्हणूनच आपण करून पाहूया घावणे. इथे आपण साहित्य घेतले 1 वाटी तांदळाचं पीठ आणि मीठ. आणि चटणीसाठी साहित्य घेतलं आहे पाऊण वाटी खोबरं, 1-1.5 टेबलस्पून मिरची पावडर, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं तुकडे करून. पिठाच्या ऐवजी आपण 1 वाटी तांदूळ, जाडे तांदूळ भिजत घालून साधारण 5-6 तास ते भिजवायचे आणि त्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला हवं तसं पाणी पण ॲड करू शकतो. बॅटर तयार करण्यासाठी सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेतले आणि त्यामध्ये मीठ घालूया आणि तांदळाचं पीठ घालूया. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचे. एकजीव करताना त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत पिठाच्या, हे पाहायचे आणि आपल्याला पातळसर मिश्रण तयार करायचंय. म्हणून आपण थोडं पाणी घालूया. पुन्हा एकदा पाहूया त्याची कन्सिस्टन्सी आपल्या अंदाजाप्रमाणे ते का थोडंसं पाणी आणखीन घालावं लागेल. आणि आता हे आपण एकजीव चांगलं करून घेऊयात. त्याच्या तुम्ही बघताय पिठाच्या गुठळ्या पण उडल्या आहेत, पाणी पीठ एकजीव झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी साधारण इतकी असायला हवी. दुसरीकडे आपण भिडं तापत ठेवलं. भिडं म्हणजे लोखंडी तवा आणि त्याला आपण ऑइल ग्रीसिंग करून घेतलंय. जर भिडं नसेल तर त्याऐवजी नॉनस्टिक वापरलं तरी चालेल. पण पारंपरिक पद्धतीप्रमाणे आपण भिड्यावरच असे बॅटर घालायचं आणि त्यावर झाकण लावून ठेवायचं. मध्यम आचेवर साधारण अर्धा मिनिट राहिल्यानंतर झाकण काढून पुन्हा आपण त्या घावण्याला शेकायला हवं अर्धा मिनिटाकरता. आता तुम्ही इथे बघता ह्याच्या कडा निघतात. साधारण चांगलं शेकल्यानंतर त्याच्या कडा निघतात आणि तो आपण उतरवून घेऊया. इथे तुम्ही लक्षात घेतलं असेल की दोन्ही साईडने आपण नाही शेकलंय. ज्या साईडने शेकले त्या साईडने आपण खाली एका स्वच्छ कापडावर उतरवून ठेवले. पुन्हा ग्रेसिंग करूया आणि त्यावर बॅटर घालूया. साधारण अर्धा मिनिट झाकून ठेवूया. मीडियम आचेवर त्याला शेकायला हवंय. आपण झाकण काढल्यानंतर पण साधारण अर्धा मिनिट आपण तो तिथेच राहू देऊ. म्हणजे जेव्हा कडा सुटतात तेव्हा आपल्याला कळतात हे आपण काढू शकतो. आता आधी जो आपण घावणा काढून ठेवलाय तो आता आपण फोल्ड करू शकतो. आपण एका साईडने शेकत असल्यामुळे दुसरी साईड साधारण ओलसर असते आणि म्हणून तो आपण असा पसरून ठेवला होता. आता घावणा वाला घावणा पण आपण पुन्हा त्याच पद्धतीने काढून तसाच पसरून ठेवायचा. ज्या साईडने शेकणार त्याच साईडने त्याला कपड्यावर पसरून ठेवायचं. छान जाळी आली आहे. त्याला ग्रीसिंग करून घेऊया. प्रत्येक वेळी ग्रीसिंग करणं गरजेचं आहे. तसंच बॅटर घालण्यापूर्वी ते एकदा ढवळून घेणं पण गरजेचं आहे. म्हणजे हे आपण एकदा हे पहा असं ढवळून घेऊन मगच बॅटर घालायचं. झाकण ठेवल्यावर त्याला एक चूर असा आवाज येतो. तो आवाज बंद झाला
की आपण ते झाकण काढायचं. छान जाळी पडते त्याला, आपण पाहता इथे. पांढरे शुभ्र जाळीदार घावणे नाश्त्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. आता आपण आधी काढलेला घावणा पण थंड झालाय आणि त्याच्यावरचं पाणी सुकलेलं आहे, तो आपण बाजूला करून ठेवूया, म्हणजे हा पण आपल्याला उतरवून घेता येईल. आता घावण्याबरोबर चटणी तर हवीच, म्हणून आपण आता इथे खोबऱ्याची चटणी करायची. आणि त्यासाठी आम्ही घेतलंय पाऊण वाटी किसलेलं ओलं खोबरं, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ. यामध्ये आवडेल तसं तुम्ही गूळही घालू शकता चवी करता. आणि हे मिश्रण आपण आता मिक्सरला लावून घेऊया. आपली चटणी रेडी झालेली आहे. चटणीचा कलर पाहूया. वा, मस्तच. तर चटणी आणि घावणी रेडी आहेत नाश्त्यासाठी. छान जाळीदार घावणी. तर फ्रेंड्स, हे घावणी नक्की करून पहा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अशाच चांगल्या चांगल्या रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.